बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यान मरिये किसबी हाडली. आणि आणि पवित्र पवित्र आत्म्यावरी आत्म्यावर ती बेस झाली. नमान मरिये कृपेन भरले. समी तुझ्या सवयासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची माये अमावप्रियांका देवनदी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. आबळे सुमेचे सकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जा. नमान मरिये कृपेन भरले. सोमी तुझ्या सवयासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची माये अमावप्रियांका देवनदी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. आणि देवाचो पूत मुनीस झालो आणि आमचे मध्ये जियलो. नमान मरिये कृपेन भरले. सुमी तुझ्या सवयासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची माये अमावप्रियांका देवनदी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम्हापासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कधी माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावरवी तुझ्या पुतान मुनशापण घेतले आम्ही जण झाल्या. त्याच्या कष्टा आणि कुसावरवी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे. तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता. त्यास ख्रिस्ता आमच्या सम्यावरी फार. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी जसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सर्गींच्या दयेन मक्का दिला तबेन मुझी मोत उसवडा रात कंबाळ सलय आमेन. ससनासो विषय दितांका येसु आणि निरंतर प्रकाशांचे रखोनी समाधानी ते विषय घेऊन आमेन. आमचे कोंत आम्ही बाहेर काढूया. भावार्थान आणि विश्वासान अपोस्तलाची कृत्या ते मागणे सत्मंता म्हणले मागणे दीग भावार्थान म्हणूया. या मागण्यात मस्त सकत असा आज ते सकत अनुभव कर. आम्ही सत्मंता मागणे म्हणूया. सत्मंता देवा सर्व पदवेदार आणि प्रतिमेच्या रचना आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकलाच पुता आमच्या सम्यात जो पवित्र गर्भी संभावलो जन्मालो कष्टले ताका कुरसार चढलो तो मेलो आणि तकानी केपिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांतलो जीवन झालो सर्गार चढलो सर्व पदवेदार देव बापाच्या उजव्याक बसला थैतान जिव्यांची आणि मेल्यांची सुबी करून तो येतलो. सत्मंता पवित्र कातोलिक पवित्र भक्तांसो एकता पातकांचे बक्षाने कुडीचे जीवन आणि शासनाचे जीवित आमेन. या सकाळच्या वेळा आमचे जीवित समर्पण देऊ. या सकाळच्या वेळा या ब्रेसराच्या दिसा या मागण्या मागण्यात आम्ही भितर रिक्ताना आज विशेष सरान या सत्मंता मुळे मागणे आम्ही म्हणताना त्या मागण्याचे सकत आमच्या जीवितान देवून येऊन दे. त्या मागण्या म्हणताना आमका रेवोड घालनासल्यो थोड्यो सक्त्यो आमका सोडून वचो दी. कितल्या जणांचे भावात धडळणसा सत्मंता मुळे मागणे म्हणता असताना आमका आमचो भावात अस्कत करतात ते खोटे आत्मे आमका यास घडये सोडणो सोदी सांगता म्हणूया. सत्मंता देवा सर्व पदवेदार बापा सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता
ताच्या ताच्या एकल्याच एकल्याच पुताक आमच्या आमच्या सम्या सम्या जो पवित्र जो पवित्र आत्म्यावरील आत्म्यावरील गरबी गर्भी सांभाळलो सांभाळलो. अंकुआर हांव मरिये तुका तावन मरयेतान जल्मालो जल्मालो. पॉन्स पॉन्स पिलाताका पिलाताक थंय थंय कसले कसले ताका ताका कुर्सार जडलो जडलो. तो मेलो तो आणि मेलो. ताका निके पिलो ताका निके तो मेल्ल्यामध्ये देवलो देवलो. तिसऱ्या दिसा तिसऱ्या मेल्ल्यांतलो दिसा जिवन जालो जिवंत जालो. सर्गार चडलो गाठ चढलो. सर पदवेदार पदवेदार देव बापाच्या देव उजव्याक बसला उजव्याक बसला. थंयकान थंयकान जिव्यांची जिवांनी आणि मेल्ल्यांची मेल्ल्यांची मनसुबी करूंक येतलो सत्मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पातकांचे बोगसणे कुडीचे जीवनपण आणि ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रास आमकां येव, तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे सुकलेल्यांक बक्षितां तशी आमची पत्कां बोगोस आणि आमकां ताळणेंत पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदीन तसो आता आणि सदा सर्वदा. आमेन. सगळ्यांचे माईक अनम्यूट करूया. आज या ब्रेसराच्या दिसा या मागण्याच्या मतीत आम्ही भितर रिक्त असताना मॉर्निंग मन्ना म्हणल्या या मागण्याच्या कुडांत आम्ही भितर रिगला जावंक पुरो. तुम्ही सौदीत तावन, हाँगकाँग तावन, दुबई तावन, इंडिया तावन, विंगड जाग्यार तावन आम्ही सांगता म्हणल्या या अंतर्जाळांत या इंटरनेटार झूम म्हणल्या या प्लॅटफॉर्मांत या मॉर्निंग मन्ना म्हणल्या मागण्याच्या कुडात आम्ही विश्वास या आम्ही मागणे करताना आम्ही विश्वास जाय आम्ही सांगता म्हणून मागणे करता एकच जाग्यार मागणे करता जे जावन आसा मॉर्निंग मन्नाचे मागण्याचे कूड. देवाचे उतर म्हणता मॅथ्यू 18:20 खंयसर तुम्ही दोग तेग म्हज्या नांवान एकठांय जातात तांचे मदगांत हांव आसा. जेन्ना देवाचे भुरगे देवाचे भक्त सांगता मेळून मागणे करतात एक जावन मागणे करतात तेन्ना तांच्या जिवितांत अजापान घडतात, तांच्या जिवितांत अद्भुतान घडतात. तांचे मागणे देवाच्या हजरपणात आणखी चड बळान पावता. जेन्ना पेद्रू बंदेत आसलो देवाचे उतर म्हणटा ताचे पसोत सगळी पवित्र सभा ताचे पसोत थंयसर सगळे ती पवित्र सभा एका कुडांत रावून मागोन आसली. देवाचे उतर आम्ही वाचयेत अपोस्तलाचे कृत्य पुस्तक 12 अध्यायांत आम्ही थंयसर वाचयेत कशे थंयसर ताणे थंयसर घरा पावतना ताका कळटा की थंयसर विशे खातीर मागोन आसली पवित्र सभा सगळे सांगता म्हणून एक जावन मागोन आसली, एक मनाची जावन मागोन आसली.
एक मनाचे जाऊन मागवून असले. देवाचे उत्तर म्हणता मॅथ्यू 18:19, तुमच्यामध्ये दोघ जण एक मनाचे जाऊन किती मागल्यार, तुमच्यामध्ये दोघ जण एक मनाचे जाऊन किती मागल्यार हांव ते तांकां दितलो. When two of you agree on something and pray, I will do it for you. I will do it for you. जेजून ताचे तोंड उगोवन ताच्या तोंडान तावन सांगले उतरा, I will do it for you. आज आम्ही या लाईनीत सुमार 70-80 जना या ऑनलाईनीचेर या घडये सांगता म्हणून मागून आसा. आज आम्ही इतली जना एक मनाची जाऊन आम्ही सांगता मेळतना आमचे मध्ये जेजू आसा. आणि आम्ही जे कितें एक मनाचे जाऊन मागता, एक मनाची, कितेंच राग बेजाराय दवरनासतना एक मनाची निस्वार्थ तरान. आज सोम्या म्हाका मात्र नाही, हे सगळे जमतेत असल्या हर एकल्यांक, या जमतेत असल्या हर एकल्यांक सोम्या स्पर्श कर. हर एकल्यांक आम्ही मागताना आमच्या जिवितान या जमतेन अजापा विस्मितां घडतात, अजापा विस्मितां घडतात. कित्याक आम्ही एक मनाची जाऊन मागताना तो आमकां दिता. आज सांगता म्हणून सगळे आमचे माईक अनम्यूट करया. आम्ही एक मनाची जाऊन स्तुती करया. एक मनाचे जाऊन आम्ही स्तुती करताना आमच्या जिवितांत सुडका देवून येता. विश्वासान सगळे माईक अनम्यूट कर, सांगता म्हणून स्तुती करया. हालेलुया, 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 समर्पण दे जेसू त्या जाग्यार भितर रिक्त आसा. हालेलुया, हालेलुया,
आमचे देव देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव या सकाळच्या वेळा या मागण्याक तू भितर रितना तुझ्या वतीन कितले आलोचनो असल्यो जावंक पुरो, कितली बेजाराय असली जावंक पुरो, असली कावचेनी असली जावंक पुरो. आज उठोकच नाका म्हणले असते तेन तू असले जावंक पुरो. आज त्या पवित्रत्म्याकून होणार तर पवित्रत्मा तुका सुटसुडीत करता. कोणा एका व्यक्तीक राईट पायाच्या सकयल्या गांठी लागी मुखार मध्ये दुख असा, जेजू तुका या घड्या फोडून आसा. देवाचो पवित्र आत्मो आज आमकां हर एकल्याक एक मनाचे जावन मागो कृपा दिवं दी. देवाचो दैवीक आत्मो आमचेर आयिल्ल्या वेळार आमच्या सगळ्यांची लँग्वेज एकच जाता, कोंकणी म्हणून नाही, बट आम्ही मागणी करची रीत आमच्या हर एकल्याचे स्पिरिट सांगता मिळतात. सांगता एक स्पिरिटान आम्ही मागणी करू. देवाचो पवित्र सगळी जमत कंट्रोलार हाडून दी. देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव आज या ब्रेसराच्या दिसा विशेष रान मागया. आज तो देवाचो दैवीक आत्मो आमकां सारकी वाट दाखोवन दी. आज तो देवाचो दैवीक आत्मो आमकां सांगून दिवं दी. आज आमी कितें करचें, कशें करचें, कोणा लागीं वचोचें, कोणा लागीं उलय जाय, कोणाक देवाचें उतर दी जाय. तो पवित्र आत्मो आमकां कळीत करून दी, कळीत करून दी. जेन्ना फिलीप एका जाग्यार बसोन आसलो तेन्ना देवाच्या स्पिरिटान ताका उठयलें आनी म्हणालो उठ आनी पळय तो व्यक्ती येते आसा, ताचे सांगाता तूं चल आनी ताका तुवें देवाचें उतर दिवंक आसा. जेन्ना पेद्रो माळयेर सलान मागोन आसलो देवाच्या आत्म्यान ताका सांगलें पळय सकयल एकलो व्यक्ती तुका मेळोंक आयला, वच ताचे सांगाता तुवें उतर दिवंक आसा. आज कसो देवाचो आत्मो आमचे लागीं उलोवन दी. कसो देवाचो आत्मो आमकां सोडून व्हरून दी. सांगाता मेळोन हें उतर 3 फावटी घट्टतल्यान क्लेम करया. आयजाया 58:11 सर्वेस्पोर तुमकां सदांच वाट दाखयतलो, सुके करडे भूंय तुमकां लादोशी करतलो आनी तुमचे कुडीक घटाय दितलो. तुम्ही एका शिंपलेले भागीसारखे जातल्यात, केदीस सुकोन आसना तसले जरी सारखे. आयजाया 58:11 सर्वेस्पोर तुमकां सदांच वाट दाखयतलो, सुके करडे भूंय तुमकां लादोशी करतलो आनी तुमचे कुडीक घटाय दितलो. तुम्ही एका शिंपलेले
जातले भागी सारखी जातल्या चुकून असना तसले जरी सारखी Isaiah 58:11 सर्वेस पोर तुमका सदांच वाट दाखयतलो सुखे करडे भोईन तुमका ददोशी करतलो आणि तुमचे खोडी घटाय दितलो तुम्ही एका शिमटले भागी सारखी जातल्या दीस सुकून असना तसले जरी सारखी नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू देवाची आज या सकाळी या मग्नाक जॉईन जायचे जाल्यार मस्त बेजारायन तू असले आज प्रेज अँड वर्शिप उपरांत तुझ्या मत एक मस्त समाधान मिळाला कित्याक आमच्या मध्ये जेजू आवडता आमच्या मध्ये जेजू आवडता देवाचे उतर म्हणता अपोस्तलाच्या कृत्या पुस्तकान देवाचे उतर म्हणता जेजू तांचे संगता वावरलो जेजू ताच्या शिसा संगता वावरलो ते खंय पुरा गेले ताचे शीस स्वता प्रगट कर थंयच जेजू तांच्या संगता वावरलो ते संगता मेळोवन मागून असले आज आम्ही संगता मेळोवन मागून असाव आज आमच्या मध्ये जेजू वावरून असा जेजू आमच्या मध्ये वावरून असा आज कितले जण भाव बनेचे कोर्टाचे केस चालून असा जाग्याचे समस्या चालून असतात समस्या ताण भेटून दिव्या जाग्याक घराक पैसे दिले बिल्डराक पैसे दिले पाठी मिळवणार कोण तुझे नाव पाठ करणार सा कोण तुझे केस गेल्या तुझे डॉक्युमेंट जप्त करून दवरला कामाकडे कष्ट येतात एम्प्लॉयर कष्ट नसा फसयते असतात जेजूच्या हातान समर्पण दिव्या हर एक तराचे कोर्टाचे केस समाजात समर्पण दिव्या कोणाक पायान स्किन बर्निंग सेन्सेशन पायाच्या दोंपरांत तसे खाते दुसऱ्या जाग्यांनी बर्निंग सेन्सेशन जेजू तुका याकडे स्पर्श करण्याचा जेजू तुका आपवण्याचा विशेष हर एक केस हर एक तराचे केस जाग्याचे डॉक्युमेंट्सचे इश्यूज कोणाचे सिव्हिल आयडी इश्यूज जातात ना कोणाचे विजा स्टॅम्प जातात ना विशेष सोम्याच्या समर्पण देऊन सांगता म्हणून येवता 3 पटी क्लेम करूया जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध तुझे जैत वरची निवारण भाव तुझे जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध तुझे जैत वरची कित्या तुका निवारण भाव तुझे उलयता तो सर्वेस्पर जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध तुझे जैत वरची कित्या तुका नमान मरिये कृपेन भरले समज सुवेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू कोणाक पायान कठीण पडापड असली पायाचे मसल्स आणि पडापड असली आता उणे झाल्या सो ती पडापड येता वेता जेजू तुका स्पर्श करण्याचा विशेष सोम्याच्या समर्पण द मागया कितले जणांचे कामाचे इश्यूज असतात आमना फायनान्शियल इश्यूजांक कसलो कष्ट नसतात सोम्याच्या भेटून दिव्या सांभाळ पावना इन्क्रिमेंट करता म्हणटा इन्क्रिमेंट जावना विशेष सोम्याच्या भेटून दिव्या प्रमोशना खातीर मागून असतात सोम्याच्या भेटून दिव्या कोण ट्रान्सफर पासून मागून असतात कोणाची जाय जाल्ली शिफ्ट मेळतात ना जावंक पुरो तुझे हायर अथॉरिटी तुझे हायर मॅनेजमेंट सतायते असा सोम्याच्या भेटून दिव्या सांगता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट क्लेम करूया जॉब
42:2 तू सगळे तू करूंक सगळे शकताय करूंक आणि शकताय तुका कांय साध्य नाही ते म्हूण नाही हांव म्हूण जाणा. हांव जाणा. जॉब 42:2 जॉब तू 42:2 तू सगळे सगळे करूंक करू शकता शकताय आणि आणि तुका तुका कांय कांय नाही म्हणून साध्य हांव नाही जाता. म्हूण हांव जाणा. जॉब 42:2 तू सगळे सगळे करू सगळे करूंक शकताय करूंक आणि आणि तुका तुका कांय शकता कांय साध्य नाही म्हणून हांव जाणा. साध्य नाही नाही म्हूण म्हणून हांव जाणा. जाणा. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशचे फळ जेजू. सगळ्यात मरिय मरिय देवाच्या प्रिय माया देवाची आमोपी माये अंकात येऊ आमोपी नका अंकात आता देव आणि नदीकर आमच्या आता आणि मरणाच्या आमच्या काळी मरणाच्या आमेन. काळार आमेन. कोणाक युरिनरी ब्लॅडरचे इश्यूज जेजू आपण आसा विशेष रान या लयनीर कितली जणां पिडेस्त आसात विंगड समस्ये जेजूच्या हातान समर्पण दिवया. हाई ब्लिडिंग PCOD प्रॉब्लेम थेंगटांत दुख कठीण ससूंक जायना पाठ दर्द दवरल्या परी आसा. गोमटेची दुख स्पॉन्डलोसिस दोळ्यांची दिश्ट गेल्या. डॉक्टरान जावंक पुरो इंजेक्शन दिल्ले आता कठीण रिएक्शन जाला. हार्टांत प्रॉब्लेम आसा हार्टांत तदला दुख बेंदिस्ता हार्टाचे प्रॉब्लेम कितें आसा म्हणून बेंदिस्ता आसा. पाठीच्या कणाक दुख पाठी सगळ्या पाठीन दुख आसा. किडनीचे समस्ये गर्भान समस्या आसा गर्भाचे समस्ये गायनोकॉलॉजी प्रॉब्लेम गायनिक इश्यूज गुरवा तर रावत येत ना. फ्रोझन शोल्डर्स समय शैतान बैठा दिव्या मागिया कितने जण हॉस्पिटलान सिरियस आसात ICUत आसात. समय शैतान बैठून दिव्या डॉक्टरान सर्जरी करचे म्हणा. कितले जण सर्जरी जायना तरच बरे जावं दी म्हणून मागून आसात. देवाची खुशी जारी जावं दी. त्या डॉक्टरांक नर्सांक विशेष समय शैतान बैठून दिव्या. कितले कॅन्सर पेशंट्स आसात तांकां समय शैतान बैठून दिव्या. कितले जणांची सर्जरी जाल्या सर्जरी उपरांत पोस्ट सर्जरी रिकवरी वेग्गी बरी जावंचे पसत. एक भुरगे लारिंगो मलेशिया पिडेन कश्ट आसा. लिनाबायचो गाय तो सुमार 20 वर्सां कवर जावन येयला. वेगीच्या वेगीन गुण जावंचे पसत. डॉक्टरान 6 म्हयने सांगले 3 म्हयने म्हणे लागतात म्हणून सांगल्यात. आमच्या जेजूक साथ जाले कितेंच ना. जेजूचे भोव पवित्र आंबलीक रक्तान तो गाय नितळ जावं दी आणि सुखोन येवं दी. जेजूच्या गायांत तांदवाळची सकत त्या गायांच्या देवान येवं दी. कोणाक केसोळी जाल्या सगळी केसोळी 1 वर्स जाता आसा. जेजू स्पर्श करून दी गुण करून दी. यस कडे ऑटिस्टिक इश्यूज सायकॅट्रिक इश्यूज हातांत बोल्ड ना शिरांचे प्रॉब्लेम भुरग्याच्या आंगार रॅशस पडतात. जेजूच्या आंबोलीक रक्तान सगळ्या भुरग्याचे आंग नितळ जावं दी. सगळे एलर्जी जेजूच्या सामणा वचून पडून दी.
सगळ्या पिढी सांग समर्पण देऊन सांगा म्हणून येऊ तर 3 पटी गट्ट तळान क्लेम करूया. साम 41:3 तो पिढेन पडो आंतोलणार असताना सर्वे स्पोर्ट तका आधार दिता ताचे पिढेंतलो काढून तू तका भलायकी दिताय. साम 41:3 तो पिढेन पडो आंतोलणार असताना सर्वे स्पोर्ट तका आधार दिता ताचे पिढेंतलो काढून तू तका भलायकी दिताय. साम 41:3 तो पिढेन पडो आंतोलणार असताना सर्वे स्पोर्ट तका आधार दिता पिढेंतलो काढून तका भलायकी दिताय. नमान मरिये कृपेन भरले सुमतीच्या सवयाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाचे मैं अमोभ्यंगाचे विनंती कर आता आणि आमेन. पण पायाच्या पंदा कठीण फडा पडसा जेजो आपण नसा आणि शोल्डर बावल्यांत इश्यूस असतात बावल्यांत इश्यूस असतात जेजो आपण नसा तर बावल्यांत एक तर थंड जाल्ल्या परी जाता इनिले हेवी जाल्ल्या परी जाता जेजो तो कापण नसा जेजो तो कापण नसा ह्या आखरेच्या कणा जाता जाल्यार आमी दिंबेर पडया तरी हात आमचे वयर उबारया विशेष आमच्या भुरग्यांक सुम्याच्या हातान समर्पण दिवया. ह्या दिसांनी कितले भुरगे एग्जामेक प्रिपेर करना आसात विशेष रान सुमी तांकां जणवायेन बरोवन दिवन मागया सुमी तांकां जणवायेन बरोवन दिवन मागया. कितले जाणां भुरगे वाट सकल्यान वायट संगतपणांत आसात विंगड विंगड एडिक्शन आसात सुम्याच्या हातान भेटन दिवया. आवय संग लायक करनात घर सोडून गेला एक आवय रडोवन मागून आसा तिच्या भुरग्यान पाठी यायचंय म्हणून. समर्पण दिवया आलेनी कितले जाणां मागून आसात. सिरिल फर्नांडीस, जुलियन मस्करेनस, वेनिटा फर्नांडीस विशेष ऑफर लेटर खातीर वेट करना आसा मागया. जुलियट डिसोजाची सिव्हिलिटीचे प्रॉब्लेम सॉल्व जावचे बसून मागया. लॉरेन्सिया फर्नांडीस, रेनी लिझी डिसोजा, हॅडली डिमेल्लो तुझ्या पतीने विशेष धूम्रकांडीच्या दुःखितान सुटका मेळचे बसूत. लेनी वेगस, लविटा, जविटा, शालिटा डिसोजा विशेष वेनिसचा म्हणल्या अभिनय समर्पण दिवया. युकेचे स्पॉन्सरशिपाचे इश्यूज बेगीचे बेगीन सॉल्व जावचे बसून. शालोनी बुड्या भुरग्याचे इंटरव्यू आसा तो सुसोमी त्या भुरग्या सांगता वचोनी आनी तो सुसोमी ताका गाईड करून दी. योवानी याकोब या भयणी विशयी समर्पण दिवया. आरन म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवया. वायट संगतपणांतल्यान सुटका मेळचे पासून देवाचो दई विकत पानायण करून दी ताका. जशें देवाच्या आत्म्यान सांत आगोस्तिनाक सांत जावन बदलले ह्या भुरग्याक अभिषेक करून दी. अविगेन मस्करेनस विशेष ह्या व्यक्तीक समर्पण दिवया. सामवेल म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवया. मेल्सी रॉड्रिगस बरें काम मेळचे पासून मागया. गीता म्हणल्या भयणीच्या गोवाक समर्पण दिवया. पांयाच्या दुखीतान सुटका मेळचे पासून. हिल्डा, जितेश, लीना, मेल्विन, शरल, सोनल, टेरेजा, प्रतिष्ठा, अरुणवास, क्रिस्टल, डेरिल, दिव्या, एंडी, जेन, अनुरा, बेनेडिक्टा, जेनिसिया, जिशेल, सिंड्रेला, जेम्स, जेस्सी, सिल्विया, जॉयस, माइकल, लारिसा, लीना डिसोसा, लीना वाज, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन,
लुसिटा, अग्नेलो, रुथ, रीस, Maria, Henry, Margaret, Riston, Milburn, Maria Ferrao, Mary D'Souza, Nancy Lobo, Pradeep Menezes, Praveen John, Ria Wilson, Princeton, Winston, Violet, Rina, Algar, Gilbert, Cyril Lobo, Tara, Victor, Brenda, Rocky, Renwick, Vilisha, Lydia, रीना, अरुण, टेरेसा, काश्मीर, हावेर या सगळ्यांक सोम्याच्या हातान समर्पण दिवन हर एक तांच्या सोम्याच्या हातान समर्पण गरजो सोम्याच्या हातान समर्पण दिवया. विशेषतरान विलिशा किडनी समस्यान कष्टून आसा आणि लो हिमोग्लोबिन आणि हाय क्रिएटिन डिस्चार्ज सोम्याच्या हातान भेटोवन दिवन मागया. सोमी त्या भुरग्याक स्पर्श करून दी. जेजूची गुण कशी सकत जी 12 वर्सांत हांव रक्तस्रावाच्या पिड्यान कष्टून असते त्या स्त्रियेचेर वळोन आयली ती सकत हे भुरगे अनुभव करून दी. नर्व रिलेटेड इश्यूतां सुटका मेळचे पासून एक भयण मागून आसा. एका भयणी बीपी नॉर्मल येवचे पासून आणि व्हेरिकोस वेन्सच्या समस्येतां सुटका मेळचे पासून एक भाव त्याचा सुमायन पासून मागून आसा. एकलो भाव नवे ऑटो रिक्षा कांगेची म्हणून मागून आसा. सोम्याची खुशी ताच्या जिवितान सोम्याची खुशी वय जाल्यार जे कितें तो घेवंक येता तें मताक पावोवन दी. जे कितें सोमी ताच्या जिवितान करूंक येता ताच्या जिवितान उक्तें जावं दी म्हणून मागया. सांगाता म्हणून ही उतर 3 पटी सांगाता म्हणून क्लेम करया. Psalm 38:2 हांव तुका शिकवण दितलो तुवें धरूंक जाय ती वाट दाखयतलो म्हजे दोळे तुजे तुका बोतितलो. Psalm 32:8 हांव तुका शिकवण दितलो तुवें धरूंक जाय ती वाट दाखयतलो म्हजे दोळे तुजे Psalm 32:8 हांव तुका शिकवण दितलो तुवें धरूंक जाय ती वाट दाखयतलो म्हजे दोळे तुका बोतितलो. नमान मरिये कृपेन वरले समज सुव्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाची माय मोप्या खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. हालेलुया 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 तू आमच्या मध्ये सम्या जेजू या एका भुरग्यांच्या गरजो एक मनाची सांग तुझ्या हातान भेटून दिता. ती बिगड जागत असं जाम पुरो तुम्ही आम्ही एक मागण्याच्या संमतीत दाखव. जेजू आज हर एक लक्ष तुझे दया दाखय हर एक लक्ष असले उणे पण काय तू पैसे विशेष मेडिकल इश्यूज कष्ट असतात तुम्ही तुझे गुण कशी सकत आयचे अनुभव करून दिता. कितले जण कामाकडे अडथळे अडचणी सोम्या जेजू तू ताजे सांगत ये सगळे सिच्युएशन बदले सोम्या जेजू त्यांच्या बॉसाची बदले सोम्या जेजू परिवर्तन कर त्यांच्या काळी सोम्या जेजू सोम्या जेजू सोसनी काय फाव कर सोम्या जेजू सोम्या जेजू स्किन एलर्जी पासून खाला पे सोम्या जेजू जाग्याची समस्या सोम्या जेजू घर सोडते असं सोम्या जेजू नवी प्रॉपर्टी घ्यायची म्हणून असं सोम्या जेजू इंटरव्ह्यू दिला सोम्या ऑफर लेटर राखून असं सोम्या जेजू एजंटाक पैसे दिला सोम्या व्हिसा राखून असं सोम्या जेजू आज काम करच्या जाग्यार टॉक्सिक एन्व्हायरमेंट सोम्या जेजू काम करून जातात ना सोम्या जेजू दाट तुझ्या दुतांच्या जाग्यार जेजू आज कोण आमच्या या मधल्या समाजात कोणाचे रिलेशन्स सोम्या जेजू हॉस्पिटलात आयसीयूत असं सोम्या जेजू तू दयाळ दे ताची काकूळ जेजू हर एक तुझ्या भुरग्यांच्या गरजो समर्पित सोम्या आज सगळे कुवेट आयज सगळे संघाची मांडावळ मागण्याची मांडावळ समर्पित सगळे कॅनडा आणि कॅनडाचे सगळे लोक समर्पित देवा तुझ्या आशीर्वाद जी कृपा या सगळ्या देव तुझ्या भुरग्यांचे देव होय म्हणून जेजू तुझ्या पवित्र बळवून आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोम्या तुझ्या सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
भगवती बरे देवाचे मे अमोपियांका दिवनती कर आणि आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक. जशा आधी ती तो स्वतः आमेन. ऐका, प्रेज द लॉर्ड. विशेष तरान आज संजेर म्हाका जमत होली फॅमिली हॉलांत आसा 7 वरांतावन 8:15 वरां मुशेर 60 लोक तुम्ही जावन जाया आणि सोम्याची स्तुती महिमा यो विशेष तरान यो समर्पण दिल्लो महिनो विशेष तरान आज इंटरसेशन तेर्स सांगून तेर्साच्या भक्तीपणान आज विशेष तरान सगळ्या इराद्यापासून मागतला तुम्ही 60 लोक जॉईन जाया. कोणाक ट्रान्सपोर्टाची गरज आसा सालमिया तावन ट्रान्सपोर्ट आसा आणि हेर जाग्यात कोणाक ट्रान्सपोर्टाची गरज आसा जाल्यार तुम्ही आमकां कळया, आमी तुमकां अरेंज करता, आमी प्रयत्न करता. कोण तुम्ही युट्यूबर तावन जॉईन जाते आसात तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक या मागण्याचे लिंक तुम्ही धाडा. हर एका दिसा सांजेर आमचे इंटरसेशन आसा 7:30 तावन 8:30 वरां मुशेर कुवेटचो टायम, इंडियाचो टायम 10 तावन 11 वरां राती तुम्ही जॉईन जाया. सांगाता म्हणून मागतना देवाची सखत आमी अनुभव करूंक शकतल्या. कोणाक तुमकां टेस्टमनी धाडूंक आसात, पेटिशनां धाडूंक आसात 9900332411 या नंबराक तुमचे पेटिशनां आणि टेस्टमनीस तुम्ही धाडून दिया. देव तुमकां हर एकल्यांक आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. God bless you. Thank you, brother. Praise the Lord. Thank you, brother. God bless you, brother. Yes, sir.